तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज जे उद्या गौरी पूजन आहे, तर आज गौरी आणण्यासाठी ना आमच्या इकडचे म्हणजे आता गडग्यावर तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षीची व्हिडिओ बघितली असाल तुम्ही, गौरी आणण्यासाठी गडग्यावर जातात आमच्या इकडे। तर मित्रांनो, आता गडग्यावर जाणार आहेत आम्ही, जरा बाहेर आलो फिरायला इकडे सामाडाकाकडे। गौरी आणायला म्हणजे जाता येत आता, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे लवकरात लवकर। तर मित्रांनो, आज चांगल्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे ना ऊन पडला आहे, जास्त पाऊस काय आज लागला नाही, थोडासा लागायचा म्हणजे मध्ये मध्ये उन्हाला पावसाचा। तर मित्रांनो, जरा सुखो काय जरा भेटेल मला वाटतं व्हिडिओ चांगली प्रकारे काढण्यासाठी ते। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला म्हणजे गौरी पूजन आणि ह्या गौरी आणतात ना त्याची व्हिडिओ आपल्याला म्हणजे आता एकत्र करेन किंवा नाही, म्हणजे पूर्ण नाचाची उद्याच्यापर्यंत पूर्ण एकत्र करेन ते मी सांगू शकत नाही आता, का त्या दिवशी पण तसं झालं, मी वेगळी करणार होतो व्हिडिओ, पण ते शक्य झालं नाही, कारण का नाचायला मी जर गेलो ना की मग नाही होत, कारण मला पण नाचायचं असतं। तर त्याच्यामुळं आणि सर्व हे व्हिडिओ करायला जमत नाही मग सर्वच ही करायला, कारण व्हिडिओ पण भरपूर मोठे होतात, काही म्हणजे असे भरपूर असे मुवमेंट असतात ते आपल्याला दाखवायलाच भेटत नाही व्हिडिओमध्ये, कारण का व्हिडिओ ॲक्च्युली मोठ्या होत जातात। त्याच्या मुलांनी गावाला तेवढा असा ज्या व्हिडिओ जातील लवकरात लवकर अपलोड होते, एवढा नेटवर्क नसतो फास्टमध्ये आणि भरपूर टाईम लागतो व्हिडिओ अपलोड होतो, त्यासाठी आम्ही मोठ्या व्हिडिओ करत नाही शक्यतो। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा म्हणजे व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा। मित्रांनो, आता गौरी आणायला फिरायला गेलो, तिकडून आता निघालो आम्ही। शरद राहायला बघा गाडी नशीब स्पीड ब्रेकर तरी सन्मान दिला स्पीड ब्रेकरला, नाही तर आपला आमचा आता केला असता बरोबर। चल आता गेली कुणाची गाडी आली, गणपती बाप्पा मोरया। जरा गौरी आणा किती माणसं आली दाखवू दे जरा। ताशा यायला दे, जिगूला देस ऐ नाही लागला होता, एवढूसा होता, दाबला थोडासा ब्लड आला ना, तर नंतर काय आलं की तेव्हा काही रडला नाही। हो, कलर वेगळे ना।
कोकणातले सुंदर लालपरी आले लालपरी. ए काय आहे पावभाजी. बसा बाबा इकडे खाली बसा तुम्ही. पहिल्याच घरात नाचलं तर पावभाजी खायला भेटले ना.
हवरट पोर आहे ती नाचायला तर नव्हती बरोबर आपल्यासाठी काहीतरी स्पेशल पाहिजे बस झाले नको आहे आम्हाला नको हाय हो गण्या कुठे आहे हो झोपलाय काय ए ह्याला देस तर मित्रांनो बघा पहिल्याच घरात नाचले तरी पावभाजी खायला भेटले ना बाबू तुला काय पाहिजे नको आहे त्याला नको आहे आणतो ए भाजी तिकडे फोकस होता आमच्या पाऊस आला पाण्याची बॉटल बाबू जरा दमानी त्याला पाणी द्यायचं ना पाण्याबरोबर खायची तू ए भाजी आण ना भाजी हाँ भैया लेके आते ए टेबल नंबर 2 पानी ले लो अरे भाई पानी उधर भी मांगता है अरे नहीं आपने कब मंगाया पानी हाँ लेके आते अरे काय काव करता अरे पुढे जाऊन नाचतील दादा परत वाटत नाही खातात बघ किती नाही तर गाड्या स्लूप होतील यांच्या ओ इकडे पाणी पाहिजे अरे त्या इलेक्शन सारख्या गाड्या आल्यासारख्या का तुम्ही करता काढला सगळं भाजी पाव गुलाबजाम मित्रांनो 1:30 वाजलेत आणि आता आमचा चौथ्या घरात आम्ही नाचायला आलो सुरुवात करा मित्रांनो आता कॅशो गेले दादानी भरत मोरे
बंधु सकान माता पिता बंधु सकान माता पिता बंधु सकान माता पिता माता पिता सकल विजेता भागविधाता तुझिया हाता दौला कला तुझिया हाता दौला कला तुझिया हाता सकल विजेता भागविधाता कला तुझिया हाता दौला कला तुझिया हाता दौला कला तुझिया हाता गजानना पुलवाना मनो कामना देवा गजानना पुलवाना मनो कामना हे शिवाचा नंदना हे गणाचा गणा रावणा रावणा करतो आराधना देवा गजानना पुलवाना मनो कामना देवा गजानना पुलवाना मनो कामना तर मित्रांनो आता आमच्याकडे 3 घरं राहिलीत. तिकडे खादीचा भेटला म्हणून जरा कोणाला जोश आला.
ओ महिला मंडळ या लवकर. बरोबर आहे, मोठ्या माणसांकडेच दिलेला आहे, वजनदार माणसं आहेत. ईश्वर पार्वती बसली नायाला ईश्वर पार्वती बसली नायाला ईश्वर पार्वती बसली नायाला ईश्वर पार्वती बसली नायाला तिने अंगाचा मल काढिला मित्रांनो, आता मी सकाळी उठलो आणि इकडे म्हणजे किती 5:30 जास्त म्हणजे याला झोपायला टाईम झाला, 5:30च्या नंतर झोपलो मला वाटतं मी. तर मित्रांनो, आता किती वाजलेत माझ्याकडे कळेल नाही, आता वाजले मला वाटतं 11 वाजून काहीतरी. मी किती वाजले काय माहिती, 11 वाजले. 9:30ला उठलो मी आणि आलो इकडे. आता आंघोळ बिंघोळ करून झाल्यानंतर इकडे यायला उठवायला आलो आहे. आपण खाली जाणार होता व्हिडिओ करायला. मला वाटलं इकडे जास्त पोरं झोपलीत. तर मित्रांनो, आता लेडीज आहेत ना, म्हणजे वौसा म्हणजे हे पूजायला जातील सूप वगैरे घेऊन. तुम्हाला माहितीच असेल, बघितलं असाल. काहींच्या गावातला काय बोलतं माहीत नाही, पण आमच्या इकडे वौसा बोलतात. तर काहींचा नवीन वौसा असतो, जे नवीन लग्न झाले असतात त्यांचा नवीन वौसा असतो. काय काय म्हणजे छोट्या मुली असतात ना, त्यांचा पण असतो वौसा. तर बघूया आज आपण व्हिडिओमध्ये काय काय दाखवायला भेटेल ते आपण दाखवू. तर मित्रांनो, लाईट पण गेले आहे आपल्याकडे, चार्जिंग जास्त नाही आहे. तरी पण जे पॉसिबल होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण मी आधी सध्या इकडे अडकून बसलो कारण का पाऊस आला आहे. प्रत्येक ह्याला मी उठवायला आलेलो, आपण व्हिडिओ करतो. तो खालती जाणार होता व्हिडिओ करायला मला, पण अजून तो उठला नाही वाटतं. चक्कर वगैरे इकडे आहे आणि लॉक आहे आतमधून डोर. पाऊस बघा किती पडतो इकडे आणि वारा पण भरपूर सुटला आहे. आता तू राहिलीस ना पावसाची?
हा मग जा तू मावशीचा फोटो काढ मावशीचा काढता माझा फोटो घेतो काढू नको अगं मावशी याय नंतर येता ग लास्ट याय नंतर इथं फोटो काढ लास्टचा आता फोटो काढू तुझा असू दे थांब काढू फोटो मावशीचा नाही वाण ठेवा वाजत तरी नाही म्हणून बाबून रात्री फोन केलेला काय ठेवायला तो बाबू सांगत काय डब्याचं ढोल आमचं असायचं कोण नाही डब्याचं का ढोल लताई गेली काय कोण मी आहे घेऊन येईन तो नाही तर घेऊन जात असते जा घेऊन ए घेऊन जा मम्मी चल वैष्णवी कंटाळ स्वतःला साड्या घालायच्याच नाही कसे कंटाळ नाही नटून नटून जातील हो आता साड्या घालायच्या आता हो ए भाऊ फोटो काढा कपडा कुठं हात रे तो काढणार शिवरती काढण्यात का कुठं हात थांबा आपण फोटो काढू फोटो काढू एवढं नटलं अरे तू सूप उचल सूप उचल पायाजवळ ठेवते येडा काय येडा अगरबत्ती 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 पुढे ती बघ ती पाय खाली एकदम तुला वजन झाला ग अगरबत्तीला नाही हवा वजन तर तू त्याला काहीतरी सपोर्ट पाहिजे तर मित्रांनो सर्वांची वौशी झालेले आहेत बघा आता कोणच लेडीज नाही पहिल्यासारखा नाचायला पण काल होतो जर मजा केली अरे कोणच नाही बायका बघ सर्व झाल्या आता वौसा बिवसा आपके आगमन गौराय माते की जय ती ही झालेली काय ती थांब. आमचा पाय तरी पड तू व्हिडिओ मध्ये तरी येशील तर मित्रांनो ही आहे कांबळे बावकीची गवर अरे प्रसाद येते हे यासाठी ठेवलेले आहेत तिथे कशाला घेतेस प्रसाद नाही तर माहित नाही दाखवता व्हिडिओ ते दाखवायला कशाला पाहिजे ते व्यवसाय विषय ठेवले नसतील ते आणून नवीन व्यवसाय कुणाचा झाला अक्षय त्यांचा ना तर मित्रांनो जाऊया आता आपण आपल्याला एक व्यवसाय म्हणजे दाखवायला भेटलं नाही जास्त काय तर मित्रांनो आता आम्ही जातोय घरी वौशे झाले सर्वांचे चल भरत आता आम्हाला जरा बाहेर फिरायला जायचंय त्याच्याला मुली जातोय आता घरी मी खालती भागड्यांची इकडे खालती आता शुभमी गेली तरी आता मी कुठे त्या खाली जाणार आहे म्हणून बोलते